नमस्कार, माझं नाव तेजस रामदास डोके। आम्ही चाकण या ठिकाणी भंडारा रेस्टॉरंट इथं आमच्या रिक्वायरमेंटनुसार गावडे ग्रीन पॉवर सोल्युशन्सला आम्ही ऑर्डर दिली होती जेनसेटची। यांच्याकडून आम्ही एस्कॉर्ट कंपनीचं 20 kVचं जेनसेट घेतलेलं आहे। आता मागील 1.5 ते 2 महिन्यापासून आम्ही ते जेनसेट यूज करतो आहे। तर अद्यापही आम्हाला अजून कुठलीही सर्व्हिसला म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीला म्हणा अडचण आलेली नाही आहे। कधी कुठेही काही वाटलं आम्हाला तर आम्ही सर्व्हिस इंजिनियरला फोन केला तर लगेच आम्हाला त्याबद्दल सोल्युशन वगैरे लगेच भेटतात। सर्व्हिस पण त्यांची खूप चांगली आहे आणि जेनसेटला अजूनही अद्याप कुठलीही अडचण आलेली नाही। ज्यावेळी आम्ही सर्व्हिस इंजिनियरला फोन केला त्यावेळी त्यांनी अगदी एकदम म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची सर्व्हिस आम्हाला त्यांनी दिलेली आहे। कधी कुठलीही अडचण असली तरी त्यांनी आम्हाला त्याचं वेळोवेळी सोल्युशन दिलेलं आहे। असं कधीच आम्ही 4-5 वेळेस आतापर्यंत फोन केला पण आम्हाला कधीच असा आज फोन केला आणि दुसऱ्या दिवशी डिले झाला असं कधीच झालेलं नाही आहे। सर्व्हिस खूप चांगली आहे त्यांची। असंच त्यांचं काम चालत राहो। त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।